नमस्कार मित्रांनो, मी ओमप्रसाद गवस आणि आत्ता मी आहे खडपडेमध्ये। तर आज आपण बाबा वॉटरफॉलला चाललो आहे। बाबा वॉटरफॉलला जाण्याचा नेहमीचा जो मार्ग असतो तो म्हणजे आंबोली चौकुळ मार्गे बाबा वॉटरफॉल, पण आज आपण तसं न जाता एका वेगळ्या रूटने चाललो आहे। हा रूट खूप थ्रिलिंग आहे। हा रूट म्हणजे तळकटवरून खडपडे कुंभवडे करत बाबा वॉटरफॉलला आपल्याला पोहोचायचं आहे। थोडासा ऑफ रोड आहे, थोडं डांबरीकरण झालेलं आहे, बाकी सगळा जंगलातनं जातो। दोन्ही साईडला भरपूर जंगल आहे, काही वेळा जंगली प्राणी पण आपल्याला दिसू शकतात। गेले 2-4 दिवस भरपूर पाऊस पडतोय आणि आता पण थोडा पाऊस चालू झाला आहे आणि आपल्याला लवकरात लवकर बाबा वॉटरफॉलकडे पोचायचं आहे। थोडासा पाऊस कमी असेल तर आपल्याला शूट चांगलं करायला मिळेल। तर चला आपण या आता ऑफ रोडने एका नवीन रूटने बाबा वॉटरफॉलकडे जाऊयात। तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मुख्य बाबा धबधब्याजवळ आणि वातावरण खूप सुंदर आहे। पाऊस अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे मी आता माझा ड्रोन फ्लाय करणार आहे। तर तुम्ही फक्त नजारे एन्जॉय करा।
तर मित्रांनो, आम्ही आता बाबा धबधब्यावर बराच वेळ एन्जॉय केला आहे आणि आता साधारण 12:30 वाजलेत. सकाळी 7 वाजता घरातून निघालो होतो, सावंतवाडीवरून निघालो होतो. पण मला हा जो खडपडे मार्गे जो रोड आहे, खडपडे कुंभवडे मार्गे बाबा धबधबा, हा रूट एक्सप्लोअर करायचा होता. त्याच्यामुळे मी सावंतवाडीवरून निघून आंबोली मार्गे न येता तळकट मार्गे कुंभवडे खडपडे कुंभवडे करत बाबा धबधब्याजवळ आलो आहे. हा रूट खूप सुंदर आहे, थोडासा ऑफ रोड आहे, जंगल आहे, पूर्ण दोन्ही साईडला जंगल आहे. सहसा तुम्हाला तिथे कोण मिळणार नाही, म्हणजे गाड्या वगैरे काही नाही मिळणार वाटेत. त्याच्यामुळे जर येत असाल तर 4-5 लोक मिळून येऊ शकता. तर थोडासा खराब रोड पण आहे तो, पण खूप एन्जॉय केलं मी आणि खूप मस्त वाटलं. त्याच्यानंतर आम्ही साधारण 9-10 वाजता वगैरे पोचलो होतो बाबा धबधब्यावर आणि आता 2-2.5 तास एन्जॉय केल्यानंतर आता आम्ही रिटर्न निघतो आहे. तर पाऊस नव्हता, त्याच्यामुळे ड्रोन फ्लाय करायला मिळालं आणि खूप चांगलं फुटेज मिळालं. तर तुम्हाला ड्रोन शॉट कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.